आपल्याकडे नाटक मास्टर म्हणता
मजदूर मंडळाचे वाहतूक गिरे मंडळ Moroyo, Nauran. Kami nak kau tahu. Mari kita. Aku dah.
चौड़ा Ayuda,
अयोध्या बाबा कुवारे निवेये ने युदार दादनवेरो ते मोगलाले ने दादनवेरो ते मोगलाले ने निवेये ने युदा बाबा कुवारे निवेये ने युदार अयोध्या बाबा कुवारे निवेये ने युदार लारे रे लारे रे लारे लारे रे लारे रे लारे रे लारे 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 रे लारे रे लारे रे लारे लारे रे लारे रे लारे लारे रे लारे रे लारे
Itu lakrau sartor kanin हार बनता लकड़ा साथ चुटू कांडे जरा तेंडा ना थोडा लकड़ा सार तो चुटू कांडे बघा
जरा उरकून घे गरबा काही ಸಾಬೂನು ಕೋಸ್ಕೆ ಬೇಯಿಸಿ ಮಾಡ್ತಾರೆ ಸಾಬೂನು ಇರ್ತಿಟ್ಕೆ ಕೋಸ್ಕೆ ತಗೊಂಡು ಆಧಾರ ಕೈ अच्छी गावाले तेरी आहे ना जरासी सूर्याकोटि समाप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्यासु सर्वदा स्वास्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं मल्लाडो मुरुडं विनायकमा चिंतामणि स्वेहरं लेनिन्द्र्या गिरिजात्मजं सुवरदा विघ्नेश्वरं ओजरं ग्रामे राञ्जन सासितं गणपते शुभमंगलम सावधान गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा सरयू महेंद्र तनया शर्मवती वेदिका प्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता पूर्या सदा मंगल लाभो संतति संपदा बहुकुमा लाभो तही
सतगुण साधुनी स्थिरा कर्मयोग आपले वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीन हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वला ग्रहस्था समा हा तुम्हा वधुवरा देवो सदा मंगलम शुभमंगलम सीताराम पती दिसे जगती चंद्रापती रोहिणी सावित्री पती सत्यवान जनुती नारायण लक्ष्मी गाली रुक्मिणी मालिका सुकरे तो आनंद मनसीधरा तैसे शोभे हरिचंद्र तारामपती सूर्या लगन गटो बहुगल बलान करणे सूर्या सदा
नवरी आता बांधतो तर ना के तापमान काही बोलते और तेल में बोल थोड़ी चोर करते वो मावर